पावनखिंड हे नाव ऐकल्यास आपल्याला आठवते ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या 300 शूर मावळ्यांनी आपल्या रक्ताने पावन केलेली घोडखिंड। दोन उंच डोंगरांच्या मध्ये असलेली ही वाट इतकी अरुंद आहे की येथून एका वेळी फक्त एकच घोडेस्वार जाऊ शकतो, म्हणून या खिंडीला घोडखिंड असे नाव होते। इसवी सन 13 जुलै 1660 रोजी पन्हाळगडाला पडलेल्या वेढ्यातून निसटून निघालेले छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाकडे जात असताना सिद्धी मसूदच्या सैन्याने त्यांना इथे गाठले। तेव्हा झालेल्या भयंकर लढाईत बाजीप्रभू देशपांडे, त्यांचे भाऊ फुलाजी देशपांडे व 300 बांदल सैनिकांनी ही घोडखिंड लढवली व आदिलशाही सैन्यांना थोपवून धरले। यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडाकडे जाणे शक्य झाले। लढाईत देशपांडे बंधू व बांदल सेना धारातीर्थी पडले। त्यांच्या या बलिदानाची आठवण म्हणून या खिंडीला पावनखिंड असे नाव दिले गेले। या लढाईचा इतिहास थोडक्यात असा आहे की इसवी सन 2 मार्च 1660 रोजी सिद्धी जोहरने पन्हाळा किल्ल्यास वेढा दिला होता। यामुळे छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावर अडकून पडले होते। मुसळधार पावसातही सिद्धी वेढा सोडवण्यास तयार नव्हता। या कठीण प्रसंगी महाराजांनी सिद्धीस तहाचा निरोप पाठवला, त्यामुळे सिद्धी गाफील राहिला। शिवाकाशीत नावाच्या मावळ्याने छत्रपतींच्या वेशात सिद्धी जोहर या तहाची बोलणी करण्यास गुंतवून छत्रपतींना पन्हाळ्याहून निसटण्यास पुरेसा अवधी दिला। शिवाकाशीचे खरे रूप कळल्यावर सिद्धीने त्यांना ठार केले। तोवर छत्रपती विशाळगडाच्या वाटेवर होते। तेवढ्यात छत्रपती शिवराय पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे पळाले अशी खबर आली। नंतर सिद्धी जोहरने सिद्धी मसूदला छत्रपतींच्या मागावर पाठवले व मसूदच्या सैन्याने मराठ्यांना घोडखिंडीत गाठले।
अशावेळी बाजीप्रभूंनी छत्रपतींना विशाळगडावर पोहोचून तोफाने इशारा देत नाही तोवर ही खिंड लढवली जाईल असे सांगितले. मागच्या दगडावर जा, त्या दगडावर. आता सुरू झाला होता तो 300 मराठ्यांचा पराक्रम. मसूदच्या 10,000 सैनिकांशी आपले 300 मावळे लढत होते. मराठ्यांनी मसूदच्या सैनिकांची कत्तल सुरू केली. शरीराची चाळण झाली असतानाही बाजीप्रभू, फुलाजीप्रभू, संभाजी जाधव व बांदल यांनी मोठा पराक्रम गाजविला. येते वर ढवळीत नाहीत ना लोक कोण नाही जंगलात नाही ते आहे ना. आवडलं का? चांगला चांगला आहे ते ह्याच्यातला आहे. काय म्हणते त्याला? दगडात आलेलं आहे. दगडात ना आलंय ते गाभाऱ्यात ना दगडात. पाजर पाजर झरा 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 झरा. महाराज विशाळगडावर पोहोचल्यानंतर तोफांचा आवाज झाला व इकडे घोडखिंडीत बाजीप्रभूंनी तोफांचा आवाज ऐकल्यानंतरच समाधानाने आपला जीव सोडला. या युद्धात मराठ्यांचे सर्वच 300 मावळे धारातीर्थी पडले व मसूदचे 10,000 मधील 3,000 सैनिक मारले गेले व बाकीचे 7,000 कुत्री शेपट्यात घालून पळून गेली. बाजीप्रभू, फुलाजीप्रभू, बांदल सेनेच्या या पराक्रमाने व त्यांच्या रक्ताने पावन झालेली घोडखिंड पावनखिंड म्हणून इतिहासात अमर झाली. विशाळगडावर महाराजांनी बाजीप्रभू व फुलाजीप्रभू यांची समाधी बांधली आहे. तीन वाजून आधी जेवायचं अजून चला पाण्या स्वच्छ करणार त्या त्याला काय नाही निवडायची निवडी. हा काय तिथे बसा. ही लढाई याच विचारासाठी होती की लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आजही या खिंडीत पोहोचताच आपल्याला 13 जुलै 1660च्या या रणसंग्रामाची आठवण येते. विशाळगडावर महाराजांनी बाजीप्रभू व फुलाजीप्रभू यांची समाधी बांधली आहे.